हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत अतिशय हेल्दी, टेस्टी आणि झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार। नक्की घरी ट्राय करून बघा आणि चला तर मग सुरू करूया। त्यासाठी इथे मी 2 कप मूग म्हणजे अख्खे मूग आहेत ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि त्याच प्रमाणामध्ये आपल्याला 1 कप तांदूळ घ्यायचे आहेत। तर तुम्ही बघू शकता हे मस्त असे भिजले गेले आहेत। जर 2 कप तुमचे मूग असतील तर 1 कप तुम्हाला तांदूळ वापरायचा आहे आणि कुठलाही तांदूळ इथे तुम्ही वापरू शकता। आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊया आणि धुतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे एकत्र टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने। आता यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं पाणी आणि हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे। जसं आपण डोस्याला इडलीला वाटतो त्याच पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे। वाटताना यामध्ये तुम्ही थोडासा कांदा सुद्धा टाकू शकता, त्याने हे डोसे खूप छान कुरकुरीत होतात। तर हे मिक्स करून घ्या व्यवस्थित, खूप जास्त पातळ नको, खूप जास्त घट्ट नको। त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ। मीठ टाकल्यानंतर हे छान असं मिक्स करून घेऊया। यामध्ये आज आपण कुठल्याही प्रकारे इनो, सोडा किंवा दही वापरणार नाहीये। खूप झटपट होणारे हे डोसे आहेत आणि पौष्टिक सुद्धा आहेत। तर त्यासाठी तवा गरम करून घ्यायचा, त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि ते पुसून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यावर आपण बॅटर टाकून घेऊया आणि पटपट फिरवत आपण पातळ असे डोसे तयार करून घ्यायचे आहे। हे डोसे बनवायला आपल्याला फर्मेंटेशनची गरज नाहीये, खूप पटपट हे डोसे बनले जातात आणि पौष्टिक सुद्धा आहे। त्यानंतर त्यावर आपण थोडंसं तेल सोडणार आहोत। तुम्ही इथे बटर सुद्धा यूज करू शकता, बटरने सुद्धा हे डोसे खूप छान लागतात। त्यानंतर त्यावर थोडंसं लाल तिखट अशा पद्धतीने व्यवस्थित ते पसरवून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यावर आपण टाकणार आहोत बारीक कापून घेतलेली कोथिंबीर। कोथिंबीर आणि मुगाची जी टेस्ट आहे ती खूप छान येते। त्यानंतर बारीक कापून घेतलेला कांदा। याचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता। डोसा मस्त आपण क्रिस्पी होईपर्यंत तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर हा काढून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता मस्त असा हा डोसा आपला रेडी झाला आहे। छान क्रिस्पी लागतो, लगेचच गरमागरम तो आपण सर्व करूया। अशाच पद्धतीने आपण दुसरे डोसे सुद्धा तयार करून घ्यायचे आहे। थोडंसं तेल, थोडंसं लाल तिखट व्यवस्थित पसरवून घ्यायचं, कोथिंबीर आणि कांदा। आता आपण इथे खोबऱ्याची चटणी बघणार आहोत। तर त्यासाठी इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे 1 वाटी। त्यानंतर 2 ते 3 चमचे आपण डाळवा घेतला आहे। चवीनुसार आपण हिरवी मिरची घालूया। इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे। त्यानंतर अगदी थोडीशी आपण मोहरी घेतली आहे, गावरान मोहरी वापरा। त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, लिंबाचा रस, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी साखर। आता ही आपण थोड्याशा पाण्यावर वाटून घेणार आहोत आणि आपली चटपटीत अशी चटणी तयार होईल। तुम्ही बघू शकता। त्यानंतर आपण छोटीशी फोडणी तयार करून घेऊया। तर इथे 1 चमचाभर तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये टाकणार आहोत जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि ही फोडणी आपण चटणीमध्ये टाकून घेऊया। झटपट अशी ही चटणी तयार होते आणि आपला डोसे सुद्धा मस्त रेडी आहेत। मस्त गरमागरम सर्व करा। खूप छान कुरकुरीत असे हे झटपट हेल्दी पौष्टिक आपले डोसे रेडी आहेत। तुम्ही बघू शकता। नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।